जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एज्युकेशन चला. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलर्ट मोशन ॲपची गरज पडणार आहे. तर हा ॲप जो तुम्हाला टेलिग्रामवरून जे ते मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसत आहे, ती तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता व त्याचसोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जे ते जॉईन करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीत जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसत आहे, ती तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथून तुम्ही जे ते मला फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये बिटमॅप प्रोजेक्ट, अलर्ट मोशन, प्रीसेट लिंक आणि GP पासवर्ड ठेवला. तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठे मिळून जाऊ शकतो. या तिघांचे पासवर्ड अलग अलग आहेत, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठे मिळून जाऊ शकतात. त्यामुळे आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्या काय अलर्ट मोशनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट असेल तो आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट करण्याचा आपल्याला सुरुवातीला यायचं, त्यानंतर प्लसवर जायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट आपल्याला घ्यायचा. घेतल्यानंतर वर 3 डॉटवर जायचं, नंतर ह्याला फिल स्क्रीन करून ह्याचा साऊंड जो असला मित्रांनो तो म्यूट करून घ्यायचा आहे. म्यूट केल्यानंतर बघा मित्रांनो, आपला पुढे यायचं, म्हणजे आपला पहिला बुकमार्क असेल तिथं येऊन आपल्या साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. याचा राईटच्या जेवढा कापासून पार्ट असेल तो डिलीट करायचा. डिलीट केल्यानंतर आपल्याला परत सुरुवातला यायचं, त्यानंतर प्लसवर जा, इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिला असेल, तो इमोजी घ्यायचा. घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर जायचं, त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन आपल्याला याची साईज ते कमी जास्त अशा प्रकारे तुम्ही करू शकता. केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन तुम्ही जे त्याची ऍडजस्टमेंट सुद्धा बराबर अशा प्रकारे करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपला बघा काय करायचा, जो आपला पहिला बुकमार्क असेल मित्रांनो तिथं येऊन तो इमोजीवर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे एंडपर्यंत आपल्या सॉरी मित्रांनो तिथपर्यंत जे ते त्याची लेअर येऊन जाईल. तर मित्रांनो, याच्या पुढे आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं, आपल्याला जे ते बराबर जे ते मित्रांनो 2-2 बुकमार्कच्या मध्ये जे ते सर्व फोटोज लावून घ्यायचे. तर सर्व फोटोज लावण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं बघा, बुकमार्कवर येऊन प्लसवर जा, इमेज व्हिडिओमध्ये जा, त्यानंतर कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा आणि याचा राईटचा पार्ट डिलीट करा. परत नंतर आता दुसरा फोटो लावण्यासाठी परत त्या बुकमार्कवर थांबून प्लसवर जा, इमेज व्हिडिओमध्ये जा, त्यानंतर कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा आणि याचा राईटचा पार्ट डिलीट करून टाका. परत अजून दुसरा लावण्यासाठी प्लसवर जा, इमेज व्हिडिओमध्ये जा, त्यानंतर कोणताही फोटो घ्या. परत नंतरच्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर जे ते क्लिक करा, याचा राईटचा पार्ट डिलीट करून टाका. तर मित्रांनो, तुम्ही जे अशा प्रकारे सर्व फोटो जे ते बराबर बुकमार्कच्या मध्ये जे ते 2-2 लावून घ्या मित्रांनो. तर मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की तुम्हाला सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा आहे, त्यामुळे आता तुम्हाला डायरेक्टली लावून दाखवतो. तर बघा मित्रांनो, मी जे ते सर्व फोटो जे ते बराबर बुकमार्कच्या मध्ये जे ते लावून घेतात. लावून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, ह्यांना देता आपल्याला शिकपेक जो तो अप्लाय करायचा. तो अप्लाय करण्यासाठी काय करायचं, आपल्याला बॅक यायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली असेल, प्रीसेट लिंक, ते आपल्याला अलर्ट मोशनमध्ये जे ते इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो काय करायचे, ते आपल्याला फाईल ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे 3 शेकपेट दिले असतील. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं, जो पहिला इमोजी त्या इमोजीचा जो तो शेकपेट तो आपल्याला कॉपी करायचा. कॉपी करण्यासाठी त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जा, त्यानंतर 3 डॉटवर जाऊन ह्याचा कॉपी करायचा इफेक्ट. कॉपी केल्यानंतर आपला बॅक यायचा आणि जो आता प्रोजेक्ट आपण तयार करत होतो मित्रांनो, त्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला काय करायचं, येऊन जायचंय. आल्यानंतर आपल्या मित्रांनो काय करायचं, त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटवर जाऊन ह्याला पेस्ट करायचं. तर हा मित्रांनो इफेक्ट फक्त इमोजीसाठी होता. फोटोसाठी जे ते दुसरे इफेक्ट आहेत, तर आपल्याला ते दुसरे लावण्यासाठी काय करायचं, बॅक यायचं आणि ती जे ते शेक इफेक्टची फाईल ओपन करायची. ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला 2 नंबरचा जो तो अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल, तो इफेक्ट आपल्याला काय करायचा, आपल्या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाण्याचा इफेक्ट जो आपला कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर आपला बॅक येऊन तोच प्रोजेक्ट आपल्याला जे ते ओपन करायचा. ओपन केल्यानंतर मित्रांनो काय करायचं बघा आपल्याला, तर आता इथे जे ते आपले फोटो दिसतात त्या फोटोजला आपल्याला हा फोटोजला जे ते हा इफेक्ट जो लावायचा, तो लावण्यासाठी काय करायचं, त्या फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरच्या फोटो या, परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा मित्रांनो. परत तुम्हाला एकदा मित्रांनो सांगतो काय करायचं, फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जे ते तुम्ही सर्व फोटोजला इफेक्ट जो हा लावून घ्या मित्रांनो. तर लावून घेतल्यानंतर मित्रांनो आपला काय करायचा, हा जो तो इफेक्ट आहे, जो फर्स्ट फोटोचा आपण आता इथं दिलेला, तो आपल्याला फक्त इफेक्ट जो तो 16.4 पर्यंतच हा इफेक्ट जो आपल्याला द्यायचा आहे. ह्याच्या पुढे जेवढे काही फोटो असतील त्या मित्रांनो ह्या फोटोजला आपल्या दुसरा जो तो शेक इफेक्ट जो अप्लाय करायचा, तो आपल्याला अप्लाय करण्यासाठी काय करायचं, बॅक यायचं
आणि आपल्या ती शेकअपची जी फाईल होती मित्रांनो तो ओपन करायचा. ओपन केल्यानंतर बघा 3 नंबरला तुम्हाला जे ते अशा प्रकारचा एक इफेक्ट मिळेल. तो आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट ऑप्शनवर मित्र कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आणि तीच आपल्याला फाईल ओपन करून आता 16.4 च्या पुढे जेवढे काय फोटो असतील मित्रांनो त्या सर्व फोटोजला जे हा इफेक्ट आपल्याला जे ते लावून घ्यायचा. लावण्यासाठी मित्रांनो काय करायचं, तिथपर्यंत यायचे 16.4 पर्यंत आपल्याला काय करायचं यायची बघा मित्रांनो. इथं यायचं आल्यानंतर याची फोटोजला जे ते असतील मित्रांनो त्या फोटोजला जे ते हा इफेक्ट देतो तुम्ही अप्लाय करा. काय करायचं अप्लाय करण्यासाठी त्या फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा मित्रांनो. परत नंतरच्या फोटो या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा मित्रांनो. परत नंतरच्या फोटो या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे जे ते ह्याच्यानंतरचे जेवढे फोटो असतील त्या सर्व फोटोजला जे तुम्ही हा शेक इफेक्ट देतो तुम्ही लावून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो मी आता व्हिडिओ जे ते स्टॉप करतो, कारण की तुम्हाला सर्वात दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा आहे. त्यामुळे आता तुम्हाला डायरेक्टली लावून दाखवते त्यानंतर काय करायचं ते. तर मित्रांनो मी जे ते सर्व फोटोजला ते बराबर जे ते शेक इफेक्ट जो तुम्ही अप्लाय करून घेतला. अप्लाय केल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, आपल्याला 19 सेकंदावर जे ते आपल्याला काय करायचं मित्रांनो येऊन जायचं बघा. सॉरी मित्रांनो 20 सेकंदावर जे ते आपल्याला यायचं आहे. तर बघा मित्रांनो 20 सेकंदावर जे ते आपण येऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे ते 20 सेकंदावर जे ते आलेलो आहोत. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, प्लसवर जायचं. त्यानंतर 2 नंबरचा जो शेप असेल मित्रांनो तो घ्यायचा. घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडला यायचं. त्यानंतर पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर वर 3 डॉटवर जायचं आणि फिल स्क्रीन करायचं. फिल स्क्रीन केल्यानंतर कलर आणि फिलमध्ये जाऊन ह्याला जे ते आपल्याला जे ते ब्लॅक कलर जो तो आपल्याला फिल करायचा. फिल केल्यानंतर इफेक्टवर जायचं. त्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं. त्याच्यात ऑपिसिटी आणि व्हिजिबिलिटी यामध्ये जाऊन ब्लँक जो तो हा आपल्याला घ्यायचा स्टँडर्ड सेटिंगवर. त्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी जी मित्रांनो असेल ती आपल्याला 10 करून घ्यायची मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जे ते आपण 10 करून घेतलं तर एकदम भारी हा जो तो आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, जिथं आपले फोटो स्टार्ट होतात मित्रांनो तिथं आपल्याला येऊन जायचंय. तर तिथं आपण आलो. आता आल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, इथं जे ते एक इफेक्ट द्यायचा तो देण्यासाठी काय करायचं, प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तर तो आपल्याला काय करायचा इफेक्ट हवाला घ्यायचा आहे बघा. तो घेतल्यानंतर व्हिडिओच्या एंडला यायचं मित्रांनो. आल्यानंतर याचा राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाका. साऊंडचा ऑप्शन येऊन साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन असेल मित्रांनो ऑप्शन त्या ऑप्शनला क्लिक करायचा. राईट साईडचा पार्ट डिलीट करा. डिलीट केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, त्यावर क्लिक करून वर 3 डॉट जायचं. याला फिल स्क्रीन करून बिल्डिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाइटिंग करायचं आणि याला स्क्रीन करायचं मित्र. केल्यानंतर साऊंडच्या ऑप्शन जाण्याचा साऊंड म्यूट करून घ्यायचा. म्यूट केल्यानंतर परत आपल्या मित्र काय करायचं, जिथं फोटो स्टार्ट होतात मित्रांनो तिथंच आपल्याला यायचं. आल्यानंतर मित्र काय करायचं, प्लसवर जायचं. सॉरी मित्रांनो इथं जे ते बरोबर येऊया. प्लसवर जा, इमेजिन व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिला असेल तो इमोजी घेऊन आपल्याला एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे जो तो तिथपर्यंत त्याचे लेअर जिथे एंडपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, मॉनिटरवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन जे साईज जे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. केलं तर 1 नंबरच्या ऑप्शन तुम्ही जे ते याची इमोजीची जे ते ॲडजस्टमेंट बरोबर कुठेही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपण राईट साईडच्या कोपऱ्यात जे ते सेट केले. तर मित्रांनो अशा प्रकारचा जो आपला व्हिडिओ तयार झाल्यानंतर हा व्हिडिओ जो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वर सेटिंगच्या बाजूला जे ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करायचा. त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला व्हिडिओ जो ते गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली. तर 100 झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक सेव्ह ऑप्शन येईल. त्या सेव्ह क्लिक केलं की आपला व्हिडिओ जो ते गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.